बहुगुणी कढीपत्त्याची चटणीच्या सेवनाने शरीराला कोणकोणते फायदे होऊ शकतात याची संपूर्ण माहिती मी आजच्या या व्हिडिओमध्ये शेअर केलेली आहे। चला तर मग ही कढीपत्ता चटणी कशी तयार करायची ते आपण पुढे पाहूया। एक अर्धा चमचा तेल टाकून घेऊयात। आता त्याच्यामध्ये मी ही 2 ते 3 चमचे चना डाळ घेतलेली आहे। ती अशी आपल्याला खरपूस अशी भाजून घ्यायची आहे। ही खमंग अशी डाळ भाजून झालेली आहे। ही मी डाळ धुवून वापरलेली नाही, फक्त कपड्याला पुसून घेतलेली आहे। आता अशाच आपल्याला सगळ्या डाळी पुसूनच घेऊन भाजून घ्यायच्या आहेत। आपण पहिल्यांदा तेल टाकलं होतं त्याच तेलामध्ये आपण या सगळ्या डाळी परतून घेऊयात। आता उडदाची डाळ टाकलेली आहे मी। जितकी चना डाळ घेतली तितकीच 2 ते 3 चमचे उडीद डाळही घ्यायची आहे। उडीद डाळीमध्ये भरपूर प्रमाणात प्रोटीन असतात, त्याच्यामुळे आपल्या शरीराला ही उडीद डाळ फायदेशीर असते। खरपूस अशी भाजून झालेली आहे। आता ही पण उडीद डाळ आपण काढून घेऊयात। 2 चमचे मी सुक्या खोबऱ्याचा खीस घेतलेला आहे, ते आता आपण भाजून घेऊयात। खोबऱ्याचे सेवन हे केसासाठी, पोटांच्या विकारासाठी आणि चेहऱ्यासाठी फायद्याचे आहे। हे पण आता आपण काढून घेऊयात। 2-3 चमचे शेंगदाणे घालून घेऊयात, ते पण आपल्याला असे परतून घ्यायचे आहेत। तर कच्चे शेंगदाणे घेतले तरी चालतील। शेंगदाणे हे देखील आपल्या हाडासाठी फायदेशीर आहेत। शेंगदाणे खमंग असे फ्राय झालेली आहेत। आता ते पण आपण काढून घेऊयात। 2 चमचे तीळ घालूया। तिळामध्ये हे भरपूर प्रमाणात प्रोटीन्स असतात। आता तिळही आपण काढून घेऊयात। 1 चमचाभर धने घालून घेऊयात। ज्यांना भूक जास्ती लागत नाही त्यांनी जिऱ्याचं सेवन करावं। जिरे खाल्ल्यामुळे भूक जास्ती लागते। हे धने व जिरे मी एकत्रच भाजत आहे। धने व जिरे टाकल्यामुळे चटणीला टेस्टही खूप छान येते। जिरेही भाजून झालेली आहेत। आता आपण हे ताटामध्ये काढून घेऊया। एक 5 ते 6 लसूण पाकळ्या घालून घेऊयात। लसूण घालणं हे ऑप्शनल आहे, तुम्हाला जर आवडत असेल तर घाला, नाही तर नाही घातलं तरी चालतंय। ह्या लसणाला हलका कलर येईपर्यंतच आपल्याला परतून घ्यायचं आहे। तर हे परतून झालेलं आहे। आता आपण हे पण काढून घेऊयात। आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण आता कढीपत्ता घालून भाजून घेऊयात। कढीपत्ता अगदी कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला असा परतून घ्यायचा आहे। कढीपत्त्याचे सेवन केल्यामुळे केसांना मजबूती छान येते, परत मधुमेह, कोलेस्ट्रॉल नियंत्रणात येतो। गॅसची फ्लेम कमी करूनच आपल्याला हे कढीपत्ता कुरकुरीत असा भाजून घ्यायचा आहे। विशेषतः कढीपत्त्याच्या सेवनामुळे वजन नियंत्रणात येते। हे मस्त असा कुरकुरीत कढीपत्ता तयार झालेला आहे भाजून। आता आपण हे पण काढून घेऊयात। सर्वात शेवटी आपण 10 ते 12 पाने पुदिन्याची घालून घेणार आहे। हे पुदिना घातल्यामुळे विशेषतः लहान मुलं ही चटणी एकदम आवडीने खातील आणि चटणीला टेस्टही फार छान येते पुदिन्यामुळे। ही अशी चटणी तुम्ही एकदा नक्की करून पहा। हे पुदिनाही आपल्याला कुरकुरीत होईपर्यंत असा फ्राय करून घ्यायचा आहे। हे पुदिना कुरकुरीत झालेला आहे। आता आपण हे पण काढून घेऊयात। हे मी सर्व साहित्य भाजून असं ताटामध्ये काढून घेतलेलं आहे। आता आपण हे मिक्सरच्या भांड्याने वाटून घेऊयात। हे असं मोठं भांडं घेऊनच तुम्ही त्याच्यामध्ये चटणी बनवून घ्या। आता मी हे सर्व एकत्रित टाकत आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये। आता सर्वात लास्टला आपण कढीपत्ता घालून घेऊयात। चटणीला चटपटीत फ्लेवर येण्यासाठी आपण याच्यामध्ये अर्धा चमचा गूळ घालून घेऊयात। 1 चमचा काश्मीरी लाल तिखट घालत आहे, तुम्ही हवं तर याच्यामध्ये लाल मिरची घातली तरी चालेल। अर्धा चमचा मी आमचूर पावडर घालत आहे। तुमच्याकडे जर आमचूर पावडर नसेल तर तुम्ही चाट मसालाही घालू शकता। आपण गूळ याच्यामध्ये आंबट गोड तिखटपणाला बॅलन्स करण्यासाठी याच्यामध्ये गुळाचा वापर केलेला आहे। चवीपुरतं मीठ घालून घेऊयात सर्वात शेवटी। आता सर्व आपले याच्यात साहित्य टाकणं झालेलं आहे। आता आपण हे मिक्सरला फिरून घेऊयात। हे मी कढीपत्त्या चटणीची अशी पावडर केलेली आहे, ते तुम्ही पाहू शकता किती मस्त झालेली आहे।